1962 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून CPIचे उमेदवार यंकप्पा मडूर हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 23,025 एवढी मते मिळाली होती। 1967 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रामकृष्णपंत बेत हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 18,722 एवढी मते मिळाली। 1972 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रामकृष्णपंत बेत हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 25,364 एवढी मते मिळाली होती। 1978 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून CPMचे उमेदवार नरसय्या आडम हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 20,372 एवढी मते मिळाली। 1980 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून काँग्रेस यूचे उमेदवार बाबूराव चन्नप्पा चाकोते हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 25,870 एवढी मते मिळाली होती। 1985 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार बाबूराव चन्नप्पा चाकोते हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 38,370 एवढी मते मिळाली होती। 1980 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार लिंगराज वल्याळ हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 42,059 एवढी मते मिळाली होती। 1995 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार लिंगराज वल्याळ हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 36,077 एवढी मते मिळाली होती। 1999 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विश्वनाथ बाबूराव चाकोते हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 29,167 एवढी मते मिळाली। 2004 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 32,665 एवढी मते मिळाली होती। 2009 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 62,363 एवढी मते मिळाली होती। 2014 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे विजयी झाले होते। त्यांना एकूण 86,877 एवढी मते मिळाली होती। 2019 साली उत्तर सोलापूर शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे विजयी झाले। त्यांना एकूण 96,529 एवढी मते मिळाली।